नमस्कार, आणखीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत। आजच्या या व्हिडिओमध्ये अखंड भारत दिनाच्या निमित्ताने राष्ट्रसेविका समिती दापोलीच्या वतीने भारत माता पूजन आणि 75 वर्षातील भारताच्या विविध क्षेत्रातील प्रगतीचा आढावा घेणारी व्याख्याने आपल्याला ऐकायला मिळणार आहेत। तर चला तर बघूया आपण हा कार्यक्रमात काय काय होतंय। सर्वप्रथम सगळ्यांचं स्वागत झालं, त्यानंतर मान्यवरांनी भारतमाता पूजन केलं। त्यानंतर सांघिक पद्य झालं। त्यानंतर व्याख्यानाला सुरुवात झाली। भारताची वैद्यकीय क्षेत्रातील प्रगती याविषयी मार्गदर्शन देणार आहोत। त्यासाठी आपल्याबरोबर आज उपस्थित आहेत डॉक्टर किशोर विलास जाधव। डॉक्टर MBBS MD आहे कम्युनिटी मेडिसिनमध्ये, तालुका आरोग्य अधिकारी आहे दापोली आणि खेड, अशा दोन तालुक्यांची कम्युनिटी जबाबदारी आहे। डॉक्टरांनी विनंती करते। माझं MBBS पुण्याला झालेलं आहे, BG वैद्यकीय महाविद्यालय, आणि MD गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज सुरतला झालेलं आहे कम्युनिटी मेडिसिन। तर यावेळी मला या डॉक्टरांनी कोरोनासारखे यापूर्वी झालेल्या आजारांवर माहिती सांगितली आणि त्यानंतर त्याच्यावर प्रगती कशी झाली, त्यात कसे कसे बदल झाले या सगळ्याबद्दल सांगितले। शारीरिक आजारांबरोबर मानसिक आजारांबद्दलही सांगितले। की असं म्हणतात की त्यांच्याकडे स्कॅल्पेल होती, स्कॅल्पेल म्हणजे जे आपलं आपण त्यानंतर श्री कौस्तुभ दापके CA यांनी भारताचे आर्थिक धोरण याबद्दल माहिती सांगितली। भारताचं आर्थिक धोरण हा विषय बोलायचा म्हटला तर भरपूर वेळ आणि भरपूर काळ चर्चा सुद्धा होऊ शकतो, कारण मी भाषण देणं आणि तुम्ही ऐकलं असं म्हटलं तर हा ऍक्च्युली विषय असतो। तर आपण विचार असा आला की 75 वर्ष आपण भारताची साजरी करतो स्वातंत्र्य दिनानंतर, तर आर्थिक धोरण कशी कशी बदल घडत गेले असं बोलावं की आता भारताचं
यांनी आर्थिक प्रगती व व्यवसाय करण्याची पद्धत यामधले झालेले बदल, काळानुसार झालेले बदल याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केले. भारत जेव्हा स्वतंत्र झाला त्यावेळेला आपली आर्थिक धोरण कशी कशी झाली. आज आपण अशा स्थितीला आलं की मोदी गव्हर्नमेंट ऍडव्होकेट सौ मनीषा जोशी मॅडम चार वर्षे प्रोफेसर म्हणून काम केलेलं आहे. मॅडम न्यायाधीश परीक्षा सुद्धा उत्तीर्ण आहे. सध्या विधी सेवा विशाखा समिती, कृषी विद्यापीठ, लैंगिक छळ विरुद्ध दाद मागणारी कमिटी आणि निमवणे तंत्रावरती समितीवर त्या कार्यरत आहेत. मॅडमनी पूर्वीची स्त्रीची परिस्थिती हळूहळू त्याच्यात झालेली सुधारणा आणि त्यासाठी आपल्याला कोर्टात काही न्याय मागण्यासाठी ज्या झालेल्या सुधारणा आहेत त्या कशा कशा झाल्या, आपण कशा पद्धतीने आपण न्याय मिळवू शकतो, लहान मुलांवर झालेले अत्याचार अशा हिंसेतून आपण न्याय कसा मिळवू शकतो याबद्दल सांगितले. त्या गुन्ह्यांबद्दल कोणत्या प्रकारच्या शिक्षा दिलेल्या असतात हे सगळं आय पी सी मध्ये सांगितलेलं आहे. हा आय पी सी जो आहे तो सुद्धा ब्रिटिशांच्या पुढचा आपला विषय आहे. भारतातले शैक्षणिक धोरण आपल्यासोबत उपस्थित आहेत श्री श्रीकांत नंदकुमार बापट. सर एम ए बी एड आहेत, 36 वर्षाचा सरांचा शैक्षणिक क्षेत्रात अनुभव आहे. सर गेली 27 वर्ष शिक्षक म्हणून सेवा बजावत आहेत. सर 9 वर्षे केंद्र प्रमुखही होते, आदर्श शिक्षक, आदर्श केंद्र प्रमुख असा सरांना तालुका पुरस्कारही मिळालेला आहे. त्याचप्रमाणे सरांना गायन, अभिनय, गीतक याची आवड आहे. सरांनी त्याचं शिक्षणही घेतलेलं आहे. सरांना विनंती करतो की त्यांनी म्हणून सरांनी NEP 2020, निपुण भारत अभियान, नवीन आलेल्या आपल्या शैक्षणिक धोरणाविषयी सरांनी खूप छान माहिती सांगितली आणि पुढील मुलांसाठी, पालकांसाठी व शिक्षकांसाठी योग्य मार्गदर्शनही केले. स्वातंत्र्याच्या पूर्वीचं शैक्षणिक धोरणावर नको बोलूया, स्वातंत्र्य मिळाल्यानंतरचं जे धोरण आहे त्याच्याकडे बोलूया. पहिल्यांदा 1964 कोठारी आयोगाच्या शिफारसी. यानंतर आभार प्रदर्शन आणि समारोप झाले. संपूर्ण वंदे मातरमनी कार्यक्रमाची सांगता झाली. सुमधुर भाषिणी सुखदा वरदा.
हे नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.